गाईस पाऊस स्टार्ट झालाय मस्त. ते बघा मज्जा येते खूप. बापरे एवढी हवा येते भीती वाटतेय. गाईस आज इतका पाऊस पडतो ना इकडे आणि गारा पण पडताय. तुम्हाला सांगते आता हा व्यक्ती इकडे उठतोय मस्त टेरेस छान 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 एकदम हवा येते. तुम्ही बघू शकता मजा येते. गारा भरपूर पडत होते त्यासाठी मी थोडेसे घेऊन खाल्ले ना. मस्त पाऊस चालू आहे. पाऊस पाऊस. चलो बाय.